नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की जास्तीत जास्त आपण मराठीमध्ये कोणत्या टॉपिकवरती चॅनल ओपन करू शकतो, यावरती एक स्पेशल व्हिडिओ पाहिजे का? तर जास्तीत जास्त लोक बोलले हो पाहिजे। तर आज फायनली हा व्हिडिओ आलेला आहे, त्यामुळे स्किप करायची चूक करू नका, पूर्ण हा व्हिडिओ बघा। आणि आज मी तुम्हाला भरपूर सारे चॅनल आयडियाज सांगणार आहे, फक्त तुम्हाला नीट समजून घ्यायचं आहे। आणि जर तुम्ही त्या कॅटेगरी मराठीमध्ये त्या कॅटेगरीमध्ये चॅनल ओपन केलं तर तुम्हाला जर चांगलं नॉलेज असेल तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे। पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की मागच्या व्हिडिओमध्ये पियुष गायकवाड यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं, त्यामुळे पियुष गायकवाड तुमचं खूप खूप अभिनंदन। जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं असेल किंवा माझ्याकडून इंस्टाग्रामला मेन्शन करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। कुठल्या वेळेला कुठला लोगो दिसते हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर तुम्हाला माहीतच आहे मी काय करतो, पण मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका, तिथेच मी सगळं काही करत असतो। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। सो मित्रांनो, सर्वात पहिला जो टॉपिक आहे तो आहे स्टोरी टेलिंगचा। आता स्टोरी टेलिंग मध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, चांगले तुम्हाला ॲनिमेशन वगैरे जर येत असेल तर ते ॲनिमेटेड करून त्याला चांगला एक व्हिडिओ बनवून त्याला यूट्यूबवरती अपलोड करायचा। लहान मुलं स्टोरी टेलिंगचे व्हिडिओ खूप ऐकत असतात, किंवा जर तुमच्याकडे चांगले जुन्या स्टोरीज असेल ते तुम्हाला फेस कॅम करून वगैरे सांगायचं आहे, चांगला बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे लावून त्याला सांगायचं आहे। आणि ही जे आहे यामध्ये मराठीमध्ये खूप कमी बोटावर मोजण्यासारखे चॅनल आहे, आणि जर तुम्ही यामध्ये चॅनल ओपन केलं तर तुम्हाला खूप चांगला स्कोप आहे। त्यानंतर जर तुमच्याकडे थोडे जास्त पैसे असेल तर तुम्हाला एक हा मी जो टॉपिक सांगणार त्यावरती तुम्ही ओपन करू शकता, इनसाइड द प्रोडक्ट हे या टॉपिकचं नाव आहे। तुम्ही म्हणसाल यामध्ये काय आहे, अनबॉक्सिंग नाही, अनबॉक्सिंग नाही करायची आहे, ते प्रोडक्ट ओपन करून दाखवायचं। आता समजा मी या मोबाईलने शूट करत आहे, या मोबाईलच्या आतमध्ये काय काय आहे सगळं काय ओपन करून तुम्हाला दाखवायचं। यामध्ये थोडे पैसे जास्त लागतात, पण या टॉपिकवरती मराठीमध्ये मला तरी नाही वाटत कोणतं चॅनल आहे, आणि जर तुम्ही यामध्ये उघडलं तर तुम्हाला यामध्ये खूप चांगला स्कोप आहे। पुढचा टॉपिक आहे गेमिंग। आता तुम्ही म्हणसाल यार गेमिंगमध्ये भरपूर चॅनल्स आहे, काहीतरी नवीन सांगा मला। थांबा मित्रांनो, गेमिंग म्हणजे तशी गेमिंग नाही की आपण गेम प्ले वगैरे करून दाखवायचं। तुम्ही ते टिप्स आणि ट्रिक्स सांगू शकतात, कोणती गेमिंगमध्ये न्यूज आहे ती सांगू शकतात। जसं आपण टेक न्यूज वगैरे असते तशी तुम्ही गेमिंगची न्यूज सांगू शकतात मराठीमध्ये। आणि हा जो टॉपिक आहे आजपर्यंत मराठीमध्ये माझ्या हिशोबाने अजून कोणी नाही निवडलेला आहे, आणि जर तुम्ही हा टॉपिक निवडला तर तुम्हाला तुमचं जे चॅनल आहे त्याला फास्ट सुद्धा बूस्ट भेटू शकते। खूप चांगला हा टॉपिक आहे, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही यामध्ये सुद्धा बनू शकतात, पण फक्त तुमची आवड पाहिजे। त्यानंतर येते फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी। सिंपल फोटोग्राफी नाही घ्यायची आहे तुम्हाला, सिंपल व्हिडिओग्राफी नाही घ्यायची आहे तुम्हाला, सिनेमॅटिक वाली घ्यायची आहे। आणि इंडियामध्ये असे भरपूर कमी चॅनल्स आहेत जे हे सांगत असतात सिनेमॅटिक वाले। यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे सिनेमॅटिक शूट कसं करायचं, सिनेमॅटिक बी रोल कसे असतात, सर्क्युलर राऊंड वगैरे कसं घ्यायचं, सर्व काही तुम्हाला यामध्ये डिटेल एक्सप्लेन करायचं आहे। इंडियामध्ये खूप कमी चॅनल आहे, बाहेरच्या देशात हे खूप सारे चॅनल्स आहे आणि त्यांचे चॅनल्स चांगले ग्रो झालेले आहे। तुमचं सुद्धा होऊ शकते, फक्त तुम्हाला याच्यात आवड पाहिजे, तुम्हाला याचं संपूर्ण ज्ञान पाहिजे। त्याच्यानंतर मित्रांनो येते व्हिडिओ एडिटिंगचे चॅनल। आता तुम्ही म्हणसाल व्हिडिओ एडिटिंग वरून असता हा व्हिडिओ झालेला आहे तयार, कारण व्हिडिओ एडिटिंगमध्येच कचरा भरलेला आहे असं भरपूर लोकांना वाटते। कारण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जर त्याने एडिटिंगचं चॅनल उघडलं तर तुम्ही उघडायचं नाही, तसं नाही। स्टेटस एडिटिंग वेगळी आहे, मी जे तुम्हाला सांगितलं ते सिनेमॅटिक एडिटिंग, त्याला शूट कसं करायचं, सिनेमॅटिक पद्धतीने सिनेमॅटिक बार्स कसे लावायचे, ओपनिंग बार्स कसे लावायचे, हे तुम्हाला सर्व सांगायचं आहे। अशी स्टेटस एडिटिंग नाही सांगायची आहे। दुसरं जे सिनेमॅटिक पद्धतीने एडिटिंग असतं, बॅकग्राऊंड म्युझिकला मेंटेन कसं करायचं, त्यानंतर इन्व्हलप कसं लावायचं, त्यानंतर विग्निटी वगैरे इफेक्ट सर्व काही तुम्हाला डिटेल एक्सप्लेन करायचं आहे। आणि आता जो मी टॉपिक तुम्हाला सांगणार आहे, आणि जर तुम्ही त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवला ना, पैसा ही पैसा आहे फिर तुमको। कारण हा टॉपिक एवढा खतरनाक आहे, तुम्हाला ऑनलाईन अर्निंग सांगायची आहे, ऑनलाईन आपण अर्निंग कशी करू शकतो यावरती। तुमचं जर चॅनल मॉनिटाईज झालं तर तुम्हाला चांगली CPC भेटते, आणि त्यानंतर जर तुम्हाला स्पॉन्सरशिप आले ते पण हाय रेटचे स्पॉन्सरशिप येत असतात। ऑनलाईन अर्निंग मराठीमध्ये भरपूर कमी लोक सांगतात, तुम्ही जर यामध्ये चॅनल उघडलं तुमचं चॅनल सुद्धा ग्रो होऊ शकते। आता जर समजा तुम्हाला एखादं पुस्तक वगैरे वाचायची सवय असेल, चांगले पुस्तकं जर तुम्ही वाचत असाल तर तुम्ही एक त्याची समरी बनवून त्याचा रिव्ह्यू बनवून यूट्यूबवरती अपलोड करू शकतात की तुम्हाला हा पुस्तक कसा वाटला। या पुस्तकाची संपूर्ण माहिती शॉर्टमध्ये तुम्ही यूट्यूबवरती देऊ शकतात, आणि हा सुद्धा एक चांगला टॉपिक आहे। आता आपण 12th नंतर काय करायचं, यानंतर 10th नंतर काय करायचं, सर्व काही हे एक्सप्लेन करू शकतात। जसं हिंदीचं एक चॅनल मला माहिती आहे, उज्ज्वल कुमार सेन नावाचा एक चॅनल आहे, त्याचे व्हिडिओज मी बघत असतो। तो प्रत्येक कोर्स जो आहे तो डिटेलमध्ये एक्सप्लेन करतो, जसं डिप्लोमामध्ये काय असते,
म्हणजे डिप्लोमा कोणत्या याच्यात काय असते, जसं आपण D.Pharm समजा M.Pharm करणार आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती तो काय असते, त्याचे पेमेंट कसं असते सगळं तुम्हाला असं माहिती कलेक्ट करायची आहे, रिअल माहिती, ओरिजिनल, फेक नाही, आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवून अपलोड करायचे आहे यूट्यूबवरती, आणि याच्यातसुद्धा खूप चांगला स्कोप आहे. त्यानंतर मित्रांनो, मोबाईलमध्ये भरपूर सारे हिडन फीचर्स असतात, ते जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्यावरती चांगले यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करू शकतात, आणि त्यामध्ये खूप चांगला स्कोप आहे. मराठीमध्ये सध्या कोणी करत नाही आहे, मला गॅरंटेड माहिती आहे, हिडन फीचर्सचे व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही यामध्ये चॅनल ओपन करू शकतात. मित्रांनो, जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आलेला असेल तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तर डिसलाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती नक्की सेट करा. आपला आता पुढचा टॉपिक आहे व्लॉग चॅनल. आता तुम्ही म्हणाल व्लॉगमध्ये पण खूप कॉम्पिटिशन आहे, नॉर्मल व्लॉग नाही, तुम्हाला गावातले व्लॉग्स बनवायचे आहे. असं जर तुम्ही कुठे टुरिस्ट प्लेसवर गेले तिथे युनिक कोणत्या गोष्टी असतात त्याच्यावरती ब्लॉग बनवायचे. डेली ब्लॉगिंगमध्ये आता एवढी मजा नाही राहिली आहे, पण जे तुमचे गावातले ब्लॉग्स असतात, लोकांना गावातलं कल्चर ऐकायला, जाणून घ्यायला खूप इंटरेस्ट असते, त्यामध्ये तुम्ही तुमचे जे व्हिडिओज आहेत ते बनवू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे आहे ते मोटिवेशनल व्हिडिओ जर बनवता येत असेल, तुम्हाला चांगलं बोलता येत असेल, एक्सप्लेन चांगलं करता येत असेल तर तुम्ही मोटिवेशनल चॅनलसुद्धा ओपन करू शकता. जसं मराठीमध्ये आहे ड्रीम मराठी आहे, स्नेह अंकित मोटिवेशन आहे, अजून भरपूर सारे मराठीमध्ये मोटिवेशन चॅनल्स आहे, पण जास्त नाही आहे, 5-6 आहे, आणि जर तुम्ही त्यामध्ये उतरले तर तुमचं चॅनलसुद्धा चांगलं ग्रो होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही टॉप 5 प्रोडक्ट्स घेऊ शकतात अंडर 500, अंडर 1000. असं जर तुम्हाला तर प्रोडक्ट्स नवीन विकत घ्यायची सवय असेल तर तुम्ही त्यावरती टॉप 5 प्रोडक्ट अंडर 500, टॉप 5 प्रोडक्ट्स अंडर 10,000, 5,000 हे सगळं काही तुम्ही यावरती सुद्धा व्हिडिओ चांगले बनवू शकतात. आणि जर तुम्ही हा टॉपिकवरती व्हिडिओ रिअली बनवला ना, खरंच तुम्हाला एवढे व्ह्यूज येणार, एवढे पैसे तुम्ही बनवणार की बस. आणि हा जो टॉपिक आहे तो किड्स टॉपिक आहे. तुम्ही लहान मुलांचे व्हिडिओ बनवा. तुम्हाला माहिती आहे की लहान मुलं यूट्यूबवरती एकदा जर बसले तर ते 1, 2, 3 तास मोबाईल सोडतच नाही, आणि त्या लहान मुलांच्या व्हिडिओवरती मिलियन्स ऑफ व्ह्यूज असतात, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि कॉमेडी व्हिडिओज जर तुम्हाला बनवायचे असतात लहान मुलांसाठी ते तुम्ही बनवू शकतात, जसं कार्टून ॲनिमेशन वगैरे. जसं तुम्हाला जर लॅपटॉप PC असेल तुमच्याकडे, तुम्ही iClone 7चं जे प्रोफेशनल सॉफ्टवेअर आहे त्याला यूज करून बनवू शकतात. जर मोबाईल आहे तर त्याला ट्विन क्राफ्टचं जे सॉफ्टवेअर आहे ते तुम्ही यूज करू शकतात, हे जे लहान मुलांचे ॲनिमेटेड कार्टून वगैरे बनवण्यासाठी. आणि जर एकदा तुमचा व्हिडिओ थोडासा जरी व्हायरल झाला, थोडासा जरी बूस्ट भेटला तर तुम्हाला मिलियन्स ऑफ व्ह्यूज येऊ शकतात. आणि त्याच्यानंतर एक लास्ट टॉपिक आहे, तो आहे होम डेकोरेशन. तुम्हाला होम डेकोरेशन वगैरे कसं आहे, आपण घर चांगलं सजावट कसं करायचं, हे काय सिंपल गोष्टी आहे, हे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या ऑडियन्सला सांगू शकतात, आणि तुम्हाला खूप चांगला जे आहे तो रिस्पॉन्स तुमच्या ऑडियन्सकडून भेटत असतो. सो मित्रांनो, हेच आपले काही टॉपिक्स होते. तुम्हाला हे टॉपिक्स कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.